कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हेडलाईन्स प्रायोजित बाय साई इलेक्ट्रॉनिक्स वर्ल्ड, ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे भव्य शोरूम. चिपळूण तालुक्यातील काविळतळी येथे भरधाव कारनं पादचाऱ्याला उडवलं. 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. अभिजित खतातेवर गुन्हा दाखल. रत्नागिरी शहरानजीक भाटे चेकपोस्ट येथे 2 दुचाकींमध्ये भीषण अपघात. 2 तरुणी आणि 2 तरुण जखमी. जखमींमध्ये फणसोप रणपार येथील दोघांचा समावेश. खेड भरणे नाका येथे कंटेनर आणि रिक्षाचा अपघात. अपघातामध्ये एक महिला किरकोळ जखमी. खेड भरणे परिसरात अपघातांचे प्रमाण वाढले. चिपळूण मुंबई गोवा महामार्गावर ट्रक पलटी. वाहतूक काही वेळासाठी खोळंबली. सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. रत्नागिरी परिसरातील तेळी आळी नाका येथील एका जनरल स्टोअरवर छापा. ई सिगारेट विक्रीवर पोलिसांचा छापा. 72,500 रुपये किमतीच्या 69 ई सिगारेट पोलिसांनी केल्या जप्त. गुहागर शृंगारतळी बाजार पुलानजीक खड्ड्यांचं साम्राज्य. गुहागर विजापूर महामार्गावरील शृंगारतळी येथील बाजार पुलानजीक मोठ्या प्रमाणावर खड्डेच खड्डे. कोकणच्या निसर्गरम्य भूमीत चिपळूणच्या पाणथळ भागामध्ये ब्लॅक हेरॉन भारतामध्ये प्रथमच आढळला. आफ्रिकन काळा बगळा. डॉक्टर श्रीधर जोशी यांच्या निरीक्षणामधून दुर्मिळ नोंद समोर. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जिल्ह्यामध्ये 50,000हून अधिक अर्ज रद्द. जिल्ह्यामध्ये एकूण नोंदणी केलेल्या महिलांपैकी तब्बल 50,798 अर्ज विविध कारणांमुळे रद्द. एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांनी केली नोंदणी. चिपळूणमध्ये गोवा बनावटीचा 5.5 लाखांचा मद्यसाठा जप्त. वालोपे तांबिटकरवाडी येथे मद्याचा मोठा साठा जप्त. पोलिसांनी केली एकाला अटक. आणि रामदास कदम 2 वेळा माझ्या पाया पडले, मी किंमत दिली नाही. रडत केली भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांची मिमिक्री.